26 जानेवारीला दिल्ली येथील ट्रॅक्टर रॅली दरम्यान हिंसाचार उसळल्यानंतर शेतकऱ्यांच्या या मोर्चावर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले। या पार्श्वभूमीवर राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख प्रतिक्रिया देताना म्हणाले की मागील 2 महिन्यापासून शेतकरी शांततेत आंदोलन करतायत, म्हणून असे हिंसाचारचे आंदोलन ते करू शकत नाही। असं आहे की दिल्लीमध्ये जे आंदोलन शेतकऱ्यांचं झालं आणि गेल्या 2 महिन्यापासून पाहिलं की दिल्ली येथील शेतकरी अतिशय संयमाने अतिशय शांततेने संपूर्ण आपलं आंदोलन करत होते, कुठेही त्यांनी अतिरेक कधी केला नाही। पण 2 महिने आंदोलन करून सुद्धा त्यांना ज्या पद्धतीनं राज्य म्हणजे केंद्र शासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे होतो, साधला सुद्धा गेलेला नाही। आणि जी कालची घटना झाली आता ज्या नवीन गोष्टी पुढे येत आहे सगळ्या, कारण की शेतकरी अशा पद्धतीचं ज्या पद्धतीची काल जे झालं घटना तिथे घडली आहे तशा पद्धतीने शेतकरी काही करू शकणार नाही। काहीतरी बाहेरच्या लोकांचा याच्यामध्ये हात आहे का अशा पद्धतीचे अनेक त्यानिमित्तानं गोष्टी पुढे येत आहे, त्याचा तपास तिथे चालू आहे आणि तपास झाल्यानंतर अंतिम सत्य काय ते पुढे येईल। पण याच्यामध्ये जे दिसतं की शेतकरी अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते कालची घटना झाली अशा पद्धतीनं ज्यांनी अतिशय संयमानं 2 महिने आपलं आंदोलन चालवलं ते शेतकरी त्या पद्धतीनं आपल्या त्याच्यासाठी पुढे जाणार नाही किंवा त्यामध्ये घटना ते घडण्यासाठी तिथे त्या पद्धतीनं त्यांनी कृती केली नसावी असं ते दिसतं। सर, मुंबई लोकल कधीपर्यंत सर्वसामान्यांसाठी कधीपर्यंत सुरुवात होऊन जाईल? असं आहे की तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या अनेक गोष्टी आपण चालू केल्या नव्हत्या, सिनेमा हॉल आपण चालू नव्हते केले, व्यायामशाळा चालू नव्हत्या केल्या, मॉलला आपण काही दिवस त्यांना शटडाऊन केलं होतं, हे सर्व केल्यामुळे काय आपण आपलं जे संक्रमण आहे कोविडचं ते आपण कंट्रोल करू शकलो। आता ट्रेनच्या बाबतीतसुद्धा मोठ्या मागणी आहे, आतापासून नाही पहिल्यापासून आहे, त्याच्या बाबतीतसुद्धा विचार चालू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याबाबतीचा योग्य निर्णय राज्य शासन घेईल। सर, दिल्लीमध्ये आंदोलन झालं त्याला केंद्र सरकार म्हणत होती की नक्षल किंवा माओवाद्यांनी हायजॅक केला, आपल्याला काय वाटतं त्या आंदोलनाला? मी पहिले सांगितलं की ज्या पद्धतीचं आंदोलन काल झालं अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी अतिशय संयमाने सर्व आंदोलन 2 महिने चालवलं ते शेतकरी अशा पद्धतीचं आंदोलन काल जे झालं तसं करू शकणार नाही। याच्यामध्ये कोणत्या दुसऱ्या शक्तीचा याच्यामध्ये हात आहे का किंवा हे आंदोलन बदनाम करण्याचा कोणी काही प्रयत्न केला आहे का, हा सुद्धा मुद्दा तपासून पाहिला।